जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल एस जे क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ झालेला आहे तो एकदम कडक झालेला आहे आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आपण आपल्या चॅनलवर रोज अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जितके आपण मटेरियल यूज केलेले आहेत त्या मटेरियलची डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर रोजचे मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला जर डायरेक्ट डेमो व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या इन्स्टावर जाऊन सगळे डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता. आपली इन्स्टा आय डीची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला आपला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचा आणि अलाइट मोशन ॲप ओपन करून घेतल्यानंतर जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेले आहेत त्या तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. ते इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला इथून सुरुवातीला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे आहे. आणि बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला व्ही ऑलमध्ये जायचं आहे. आणि ज्या कोणी फोल्डरमध्ये तुम्ही आपले इमेजेस ठेवलेला असेल तो वाला फोल्डर तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी ते इमेजेस या वाल्या फोल्डरमध्ये ठेवलेले, तर इथून मी तो वाला इमेज सिलेक्ट करून घेतो. तर इथून मी पहिलावाला इमेज सिलेक्ट करून घेतो. इमेज सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बीटवर जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचं आहे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि डबल एक इमेज तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि डबल एक इमेज सिलेक्ट करून घेतल्यानंतर नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचे. पुन्हा प्लसवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, डबल एक इमेज सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बीटवर जाऊन एक्स्ट्रा पार्ट कट करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे सगळे इमेजेस लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत. तर हे सगळे इमेजेस मी दुसऱ्या लिंकमध्ये पहिल्यापासून ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला हवाला तुम्हाला पहिला नंबरवाला इमेज दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. इथून कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा आपल्या बिटमार्कमध्ये येऊन जायचं आहे. आणि इथून बिटमार्कमध्ये आल्यानंतर इथून तुम्हाला हवाला जो इफेक्ट आहे तो सुरुवातीपासून ॲड करत जायचा. तर पहिल्यावाला इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करून घ्यायचं आहे. पहिल्या इमेजवर ॲड केल्यानंतर तुम्हाला जो हवाला इफेक्ट आहे तो इथपर्यंत ॲड करून घ्यायचं जिथपर्यंत आपले लहान लहान इमेजेस आहेत, लहान लहान बिट्स 6.19 सेकंडपर्यंत तुम्हाला जो हवाला इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर यावाल्या इफेक्टचं काम झालेलं तर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे आणि बॅक आल्यानंतर पुन्हा शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. तर जो आपला 2 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. हवाला कॉपी करून घेतल्यानंतर बिटमार्कमध्ये यायचं आहे. इथून बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर हवाला जो इफेक्ट आहे तो मला फक्त जितके मी तुम्हाला इथं लहान लहान बिट्स दिलेले आहेत 7 सेकंडपासून जवळ, तर इथं तुम्हाला जितके लहान लहान बिट्स दिलेले आहेत त्या सर्व लहान लहान बिट्सवर तुम्हाला जो आपला हवाला इफेक्ट आहे तो इथपर्यंत ॲड करून घ्यायचा जिथपर्यंत आपले लहान लहान बिट्स आहेत 10 सेकंडपर्यंत ॲड करून घ्यायचे, 10.8 सेकंडपर्यंत. तर तुम्हाला बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो आपला 3 नंबरवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि इथून 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे, बिटमार्कमध्ये यायचं आहे आणि इथून बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला जो हवाला इफेक्ट आहे तर तुम्हाला इथून ॲड करायचं. तर तुम्हाला हवाला इफेक्ट 10.16 सेकंडपासून ॲड करायचं आहे. तर 10.16 सेकंडवर येऊन पहिल्यावाला तुम्हाला इमेजवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करायचं आहे. पुन्हा थोडं पुढे यायचं आहे, दुसऱ्यावाला इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. 2 इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडायचा आणि पुन्हा 2 इमेजवर हवाला जो इफेक्ट आहे तो अशा प्रकारे तुम्हाला या स्टेपनुसार 2 इमेज झाल्यानंतर एक इमेज सोडायचं आहे आणि लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तर इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि जो लास्टवाला इमेज आहे त्याच्यावर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, इथून 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला बिटमार्कमध्ये यायचं आहे. तर इथून बिटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आता आपले जितके इमेजेस राहिलेले आहेत आपण जे एक एक इमेज सोडत गेलतो त्या इमेजवर यायचं. तुम्हाला इथून 11.19 सेकंडवर यायचं आणि पहिल्यावाल्या इमेजवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करायचं आहे. पुन्हा 2 इमेज झाल्यानंतर जे इमेज आपण सोडलं होतं त्याच्यावर यायचं आहे आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला या स्टेपनुसार हवाला इफेक्ट पण एकदम लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. तर मी हे
इथपर्यंतच ॲड करून घेतो, कारण आपण सगळे इफेक्ट जर लास्टपर्यंत ॲड करत गेलो तर जो काय आपला व्हिडिओ तो खूप मोठा होऊन जाईल. तर तुम्हाला काय करायचं, जे मी तुम्हाला एक हार्टवाला व्हिडिओ दिलेला आहे, जो तुम्हाला ॲड करून घ्यायचा, तर तो वाला ॲड करण्यासाठी तुम्हाला एकदम सुरुवातीला येऊन जायचं आणि तो वाला व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. आणि जो त्याचा एक्स्ट्रा पार्ट आहे 30 सेकंडचा पुढचा, तो कट करून घ्यायचा आहे आणि त्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथं ॲड करत नाही, कारण की तो जो वाला जर व्हिडिओ आपण ॲड केला तर जो आपला स्क्रीन रेकॉर्डर आहे तो बंद पडू शकतो, म्हणून मी ॲड करत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते बी सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.